सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट अंडरमचा 2K25 सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल। जे आमच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून जोडले गेले त्याही देखील सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल। ही आपण स्पर्धा पाहतोय। आपण पाहतोय विराज वरती विश्वास दाखवण्यात येतोय। षटक क्रमांक पहिलं घेऊन इथे दाखल झालं असेल विराज। आपण फेल पिच म्हणून जर पाहायला गेला तर पहिले षटक हे पॉवर प्लेचं आहे। पॉवर प्लेचं पहिले षटक आपण पाहतोय समोर असेल अमित। पाबस गावाचा राहिलेला खासियत आहे हे पहिलाच बॉल उलट्या सुलट्या हाताने खेळला गेला होता। पंचाचा सिग्नल येतोय डॉट बॉल। निर्धाव चेंडूने गोलंदाजीला सुरुवात केली आहे। लाजवाब टप्पा इथे अटेंड केला जातोय। सुरेख लेंथ आणि लाईन्थ वरती गोलंदाजी आहे। नंतरचा चेंडू फुलपॅट ब्लॉक होलाय। ब्रह्मास्त्र इथे वापरत जाते। कोणतीही गती नाहीये। चेंज ऑफ पेसने गोलंदाजी केली जाते। कमी तिथे हमी इथे झाली आहे। अमितला थोडासा चेंडू समजत नाहीये कारण बॅक ऑफ हँड उलट्या सुलट्या हाताची गोलंदाजी इथे चालू आहे। नंतरचा चेंडू वरती यू मिस आय हेट यू इज डेफिनेटली हिट। विकेटचा पतन ठरलाय। पाठर इथे अमित पवारच्या खेळीचा अंत झाला असेल। माघारी परतलाय 0 या धावसंख्येवरती। धक्का क्रमांक पहिला। साठी इथे झाल्यात पाहिजेत विकेट मिळेल म्हणजेच काय कोणतीही धाव इथे दिली जात नाहीये। अप्रतिम टप्पा होता। कधी लो फुल टॉस कधी ब्लॉकरचा कधी आखूड टप्प्याचे चेंडू ज्याच्या माध्यमातून पाहिले होते। सुरेख गोलंदाजी इथे केली जाते। यस विराज कडून चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल। आता मात्र सोमवारती गोलंदाजीचा भार सोपवला जातोय। वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरं पंचक आपल्याला सोमच्या माध्यमातून पाहायला मिळेल। स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला